हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू स्टडी ट्रॅक 24। मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आरोग्य सेवक पदाच्या मागील काही परीक्षांमध्ये विचारलेली गणिते अगदी शॉर्ट ट्रिकच्या माध्यमातून बघणार आहोत। तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट देखील करा। तर चला व्हिडिओची सुरुवात करूया। तर मित्रांनो, हा आपला पहिला प्रश्न। या प्रश्नामध्ये काय म्हटलेलं आहे, अमित, स्वप्नील व आनंद यांच्या वयांची बेरीज 5 वर्षापूर्वी 55 वर्ष होती, तर आज त्यांच्या वयाची बेरीज किती? तर बघा काय म्हटलेलं आहे, अमित, स्वप्नील व आनंद यांच्या वयाची बेरीज 5 वर्षापूर्वी 55 होती, तर आज त्यांच्या वयांची बेरीज विचारलेला आहे। तर बघा, आज त्यांच्या वयाची बेरीज काढण्यासाठी बघा 5 वर्षानंतर काय होईल, आज प्रत्येकाच्या वयामध्ये 5-5 वर्ष ऍड होतील। प्रत्येकाच्या वयामध्ये 5-5 वर्ष ऍड होतील, म्हणजेच एकूण आपण इथे डायरेक्टली 15 वर्ष जर ऍड केले म्हणजे 55 अधिक 15 किती, 70। तर आज त्या तिघांच्या वयांची बेरीज किती होणार आहे, 70 वर्ष होणार आहे। का बरं असं झालेलं आहे, कारण की प्रत्येकाच्या वयामध्ये 5-5 वर्षांनी प्रत्येकाचं वय वाढलेलं आहे, त्यामुळेच एकूण वय जो आहे ते 70 वर्ष होणार आहे। म्हणून या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन डी, 70 वर्ष। आता या दुसऱ्या प्रश्नात म्हटलेलं आहे, एका संख्येस 102 ने भाग दिला असता बाकी 91 उरते, तर त्या संख्येस 17 ने भाग दिला असता बाकी किती येईल? तर बघा, हा प्रश्न सोडवण्याची एक सोपी पद्धत आहे। तुम्ही डायरेक्टली त्या 91 ला 17 ने भाग देऊन बघा आणि जेवढे बाकी उरतील तोच या प्रश्नाचं उत्तर असणार आहे। तर आपण इथे काय करूया बघा, या 91 ला कितीने भाग देणार आपण, इथे 17 ने भाग देणार। तर बघा 17 पंचे किती होतात, 85 होतात। तर इथं 91 मधून 85 गेले तर किती उरते, 6 उरते, बाकी किती, 6। म्हणूनच या प्रश्नाचं जो उत्तर आहे तो किती असणार आहे, 6 असणार आहे। म्हणजे ऑप्शन सी 6 या प्रश्नाचं उत्तर असेल। तर आता हा तिसरा प्रश्न। या तिसऱ्या प्रश्नामध्ये काय म्हटलेलं आहे, 200 रुपयांच्या शर्टची किंमत 20% वाढवली व ही वाढवलेली किंमत नंतर 20% कमी केली, तर शर्टची किंमत त्याच्या मूळच्या किमतीपेक्षा कितीने कमी किंवा जास्त होईल? तर बघा, शर्टाची मूळ किंमत किती सांगितलेली आहे, 200 रुपये सांगितलेली आहे। मग नंतर म्हटलेलं आहे याच्यावर 20% वाढ सांगितलेली आहे। याच्यावर आधी काय होणार, 20% वाढ। तर बघा 200 चे 10% किती होतात, 10% काढण्यासाठी एक शून्य कमी करा, म्हणजे 200 चे 10% होतील 20, म्हणजे 20% काढण्यासाठी या 10% चे दुप्पट करावे लागेल, म्हणजे 20 चे दुप्पट किती, 40। म्हणजेच आपल्याला इथं या 200 मध्ये 40 ऍड करावा लागेल, म्हणजे 240 काय होणार, 20% वाढ केल्यानंतर ही जी नवीन किंमत आहे ती 240 होईल, बरोबर। आता या 240 मधून 20% कमी करायचं आहे, तर बघा 20%, 240 चे 20% काढायचे, 240 चे 10% होतील 24, एक शून्य कमी केल्यानंतर 10% मिळतील, बरोबर। म्हणजे 240 चे 10% 24, म्हणून 20% काय होणार, 24 चे दुप्पट म्हणजे 48, हे 240 चे 20% असणार आहे 48। मग 48 इथून आपल्याला कमी करावं लागेल, 240 मधून 48 कमी केल्यास इथे 192 उरतील, 192। मूळ किंमत किती होती, 200 होती, 200 वरून आले 192 वर, म्हणजेच किंमत कितीने कमी झालेली आहे, किंमत कमी झालेली आहे 8 रुपयाने, म्हणजेच इथे त्यांना 8 रुपयांचा तोटा होणार आहे, ठीक आहे। म्हणजेच 8 रुपयाने किंमत ही कमी झालेली आहे, म्हणजेच ऑप्शन सी या प्रश्नाचं उत्तर असेल। तर आता हा चौथा प्रश्न। या चौथ्या प्रश्नामध्ये बघा काय म्हटलेलं आहे, एका संख्येच्या 20% मधून 20 वजा केल्यास 20च उरतात, तर ती संख्या कोणती? तर बघा काय म्हटलेलं आहे, 20% मधून, एका संख्येच्या 20% मधून 20 वजा केल्यास 20च उरतात, ठीक आहे। म्हणजेच 20% बरोबर किती असणार आहे, हे 20 वजा 20 तिकडे पाठवल्यास किती होईल, ते बेरीज 20 होईल, म्हणजेच 20 अधिक 20, म्हणजेच 20% ची किंमत किती, 40। 20% म्हणजे किती होतील, 40 होतील। मग आपल्याला ती संख्या काढायची आहे, ती संख्या नेहमी 100% असणार आहे। ती संख्या कशी असणार आहे, 100%। तर बघा 20% ची किंमत त्याच्या दुप्पट होईल, म्हणजे 40 होईल, तर 100% ची किंमत सुद्धा त्याचे दुप्पट म्हणजे 200 होणार आहे, बरोबर। म्हणजे ती संख्या काय असणार आहे, 200 असणार आहे। तर मित्रांनो, इथे बघा या पद्धतीचे जे प्रश्न आहे ना ते वारंवार विचारले जातात, फक्त इथं आकडे चेंज केले जातात, आकड्यांमध्ये बदल केला जातो। तर बघा 20 च्या ऐवजी कधी 60 विचारला जातो, कधी 50 विचारला जातो,
तरी सुद्धा नेहमी जो उत्तर आहे ना हा 200च असतो. म्हणजे इथं तुम्हाला सोडवायची आवश्यकता नाही. अशा प्रश्नांमध्ये नेहमीच उत्तर 200च असतो. तुम्ही ही गोष्ट जर पाठ करून ठेवलात ना तर डायरेक्टली तुम्ही इथं उत्तर देऊन येऊ शकता. तर लक्षात ठेवा. याच पद्धतीचे अजून काही प्रश्न विचारलेले आहे ते सुद्धा बघूया. इथं बघा दुसरा एक प्रश्न असाच पद्धतीचा विचारला होता एका परीक्षेमध्ये. एका संख्येच्या 60% मधून 60 वजा केल्यास उत्तर 60 येतो. बघा काय म्हटलेलं आहे, एका संख्येच्या 60% मधून 60 वजा केल्यास 60 येतो. बघा हे जे आकडे आहे ना इथं सारखे म्हणजे सारख्या प्रमाणात ही संख्या वापरली जाते आणि नेहमी जो येणारा उत्तर आहे ना तो 200च असतो. तर या प्रश्नाचं उत्तर देखील 200च असणार आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, एका संख्येच्या 50% मधून 50 वजा केल्यास उत्तर 50 येते तर ती संख्या कोणती? तर बघा इथे पण काय म्हटलेलं आहे, 50% मधून 50 वजा केल्यास 50 उरतील, बरोबर. तर इथे सुद्धा या प्रश्नाचं उत्तर 200च येणार आहे. तर तुम्ही लक्षात ठेवा, या प्रकारचे जे प्रश्न विचारले जातात त्यामध्ये आकडे फक्त चेंज केले जातं परंतु यांचा जो उत्तर आहे ना तो नेहमी 200च येतो. तर ही गोष्ट तुम्हाला इथे लक्षात ठेवायची आहे. आता यानंतरचा प्रश्न बघा. या प्रश्नामध्ये काय म्हटलेलं आहे, एका व्यवसायात झालेला 7200 रुपये नफा अ, ब व क यांना अनुक्रमे 2:3:4 या प्रमाणात वाटल्यास ब चा वाटा किती रुपये असेल? बघा त्यांना जो नफा आहे तो किती झालेला आहे, 7200 रुपयाचा झालेला आहे. मग काय म्हटलेलं आहे, त्यांचा जो नफा आहे तो कोणत्या प्रमाणात वाटला गेलेला आहे, 2:3:4 या प्रमाणात अ, ब आणि क ला वाटलेला आहे नफा. ठीक आहे. तर इथं बघा आपल्याला ब चं विचारलेलं आहे. तर ब चं प्रमाण किती आहे, 3 आहे. म्हणून आपण काय करणार, गुणाकार 3 लिहिणार वरती आणि खाली बघा 2 अधिक 3 किती 5, 5 अधिक 4 किती 9. म्हणजेच या तिघांची आपण बेरीज केलेली आहे. तर बेरीज किती होईल, 9 होईल. ठीक आहे. तर आपल्याला अशा पद्धतीचा इथे गुणाकार करायचा आहे. 7200 गुणेला 3/9 अशा पद्धतीचा गुणाकार करायचा आहे. तर हा जो 9 आहे आणि हा 72 किती वेळा कटतील, 8 वेळा, कारण की 8 9 72. मग इथं 8 गुणेला 3 किती 24 आणि हे 2 0. तर ब चा जो वाटा आहे ना तो 2400 रुपये असणार आहे. तर लक्षात ठेवा ब चा वाटा किती, 2400 रुपये असणार आहे. तर या पद्धतीच्या ट्रिकने तुम्ही अगदी फास्ट मध्ये या प्रश्नाची उत्तरे काढू शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओमधील ट्रिक्स आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.